छान झाले नाही छान झाले कुरकुरीत नंतर होते अजून काय करण्यासाठी मी अर्धा किलो चिरमुरे घेतले. आता किती घालायचं? तेल 200 ग्रॅम घालायचं. अर्धा किलोला 200 ग्रॅम तेल. आता हे तेल घालते. अंदाजाला घालालीस काय? नाही 200 अंदाज म्हणजे अंदाज आहे. 200 ग्रॅम एवढं होते. आता तेल तापलंय. मोहरी टाकून घ्यायची. किती घालायचं? 1-2 चमचे. 2 चमचे मोहरी. अर्धा किलो चिरमुरे आहेत ना. जिरे 1 चमचा. गॅस बारीक करू काय? गॅस तीळ 1 चमचा. त्यानंतर कढीपत्ता लांब दाखव. बंद केले. त्यानंतर 1 वाटीभर शेंगदाणे घेतले. शेंगदाणे कच्चे आहेत त्यामुळे भाजून घ्यायचं. तेलात भाजून घ्यायचं. गॅस बारीक ठीक आहे. शेंगदा ते तडतड वाजून वापरायची. कच्चे शेंगदाणे बारीक बंद करून तर शेंगदाणे भाजून झालेत. आता यात आपण मसाले घालायचे. मसाले त्यासाठी मी आधी सांग सगळं. मग एक गरम मसाला घेतलाय 1 चमचा. ही साखर, मीठ, तिखट आणि हे मेथकूट घेतले. साखर देऊन नंतर घालायचं. साखर वरनं घालायची नंतर. आता आपण हे गरम मसाला घालूया. मेथकूट, तिखट मसाल्याचं नाही नव्हे. मसालाचं पण आहे. थोडं पूड पण घेतले. दोन्ही मिक्स करून घेतलं. भडंगला कलर चांगला येतो. तेही घालते. गॅस बंद आहे ना? गॅस बंद आहे. गॅस बंद करून मसाला घालायचा. मीठ थोडंसं कमी वाटेल. कमी आहे ते. चवीनुसार घालायचं. हां चवीनुसार. आता चिरमुरे घालतो. चिरमुरे आपण तिखट नाही घालत. गॅस जरा चालू करायचा. त्यानंतर साखर,
व्यवस्थित हलवून घ्यायचं. फोटो काढ.